5 किलोचं रावस आहे 200 रुपये किलो. लय मारणाचे स्वस्त आहेत बांगडे. सिंधुदुर्गातले सर्व किती आहेत? माका 2 आहेत ना फ्रायचे. दाखवा, आकडू नको जास्त. असा बघू ह्या साईड का. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन कोऱ्या व्हिडिओत. तर मित्रांनो, आता मी जात आहे मासे आणू का. तर आता वाजले 6:30, सर्व झोपली आहेत. मी उठलोय आणि मी जाते आता मासे आणू. आपले गाववाले आहेत 4-5 जण, त्यांच्या सोबत त्यांच्या गाडीने मी जाणार आहे भोपर का. तर भोपर वरसून मी मासे घेऊन येणार आहे. चला, खैसून जाऊचा खैसून. हा हा माडे होय. हा हा चला चला. भोपर गावात इलं. तो पूर्ण भोपर गावा पूर्ण गावासारखा वाटा, मस्त वाटतं अगदी. धुका बिका पडला. मोठमोठे सुरमई आहेत हे बघा. हे सर्व सुरमई आहेत आणि हा गर्दी हा मासे घेऊ का. हे बघा, हे लोकांनी मासे घेतले नाहीत आणि हे पापलेट आहेत मोठी खापरी. बापरे, जबरदस्त आहेत अगदी ताजी फडफडीत आहेत खापरी. बघ केवढं मोठं. बापरे, लय मासे आहेत. सुरमई बांगडे कसे किलो? 200 रुपये किलो. लय मारणाचे स्वस्त आहेत बांगडे, पण ताजे आहेत बांगडे. आणि हे मोठावाला 750 रुपये किलो. हे हलवो हलवो, हा मजबूत हा. हे असणार ना 2 किलो असणार ना. लय मासे आहेत, मारणाचे मासे आहेत. आणि प्राइस पण ठीक आहे, जास्त पण महाग नाही आहेत, पण ताजे मासे आहेत. बघून मॅड होक झाला, काय घेऊन काय नको असा झाला. मी आहे सुरमई काढलं आहे. किती किलोची आहे ती काय माहित नाही, बघते मी आता. आणि कोलंबी तर लय फ्रेश आहे आणि लय मोठी आहे. हे बघा, कोलंबी तर 1 नंबर आहे. रावस हा 5 किलोचा रावस आहे. 800 रुपये किलो आहे ना. 800 रुपये किलो म्हणजे आता पण 4000 तो रावस आहे. लय मोठा रावस. हाय मासे आणू गेलेला आमका सबस्क्रायबर भेटले. खय बघतास तुम्ही? युट्यूब का बघतास का इंस्टा का? युट्यूब का बघतास? आवडतं व्हिडिओ? युट्यूब पण आणि इंस्टा पण, दोघीकडे बघतास. गाव खायचं तुमचं? राजापूर. राजापूर म्हणजे रत्नागिरी. ओके, थँक्यू. नाव काय तुमचं? मुकेश पारकर, राजापूर. ओके ओके, थँक्यू. ए ह्या काय? ह्या काय वाम? हा नाही ना, आम्ही वाम नाही खात. लय मोठी आहे वाम. हा, आमच्या गावात पण असतात, मग आम्ही खाईत नाहीये वाम, नाही खात. ते हे आमच्या अजय पाटील आहे भोपर गावचे. तर आज मी त्यांच्याकडे येईल मासे नेऊ का. भरपूर मासे आहेत, खरंच लय मासे आहेत. आणि पापलेट आता लय भारीच आहेत, ताजी आहेत, खापरी एकदम लय भाजी आहेत, ताजी आहेत एकदम, ताजी फडफडीत आहेत. कसे किलो आहेत? किती? 1100 रुपये किलो. आई शपथ, म्हणजे अर्धा किलोचं एक असणार. म्हणजे 2 घेतला म्हणजे 1100 रुपये जातील ते. हा हा, घेतलंय 300 झाली आहे, म्हणजे 1.5 किलोपेक्षा कमी आहे थोडी. कशी कशी किलो? 600 रुपये. 700. हा हा हा, मग आता 300 तर किती रुपये होत? 800 रुपये होते राऊंड फिगर. तर चालेल, ठीक आहे. तर 800 रुपये का ही भेटली आहे माका सुरमई. तर आता हे घेत आहे मी. सुरमई घेतलंय मी आणि कापूक दिलं आहे. मस्त वेळ कापा करता आहे बघा, भारी आहे सुरमई. तर आता अजय पाटील करसून मी सुरमई घेतलंय आणि आता मी घरात जात आहे. चला, वाजले पण लय 8 वाजले, कारण इलं होतंय मी 6:30 वाजता आणि आता 8 वाजले. तर आता माका हे सबस्क्रायबर भेटले. ते सर्व आहे क्रिकेट खेळतात, प्रॅक्टिस करतात आणि ते आमचे व्हिडिओ बघतात. खरंच भारी वाटतं. इंस्टावर बघता का युट्यूबवर बघता? इंस्टावर. होय होय, आता मासेच घेऊन गेले होते मी. सुरमई घेतलाय. सिंधुदुर्गातले सर्व.
अरे लय भारी खरंच भारी वाटला. मी देवगडचो आहे. मालवणचे. तुम्ही वेंगुर्ला. माझी बायको वेंगुर्ल्याची आहे. उभा दांडा. हा हा लय भारी वाटलं भेटून तुमका सर्वांका. आणि आमचे व्हिडिओ बघत राहा असेच. थँक्यू. हो थँक्यू. तर मंडळी मी म्हावरा घेऊन दिलाय. लय जणांनी मेसेज पण केले नव्हते आणि कमेंट मध्ये पण सांगलं होतं भोपर गावात जावा ते किलोवर मासे मिळतात म्हणून. तर मी स्पेशली आज गेलो होतोय आणि अजय पाटील कडून मी सुरमई घेऊन दिलंय. मासे खरंच म्हणजे रिझनेबल रेट मध्ये मिळतात आणि ताजे असतात. ते जावा भाविका घेऊन यावा जावा. नंतर मासे भाजू घेतले का जाऊच नाही तुम्ही. होय जाते. जाऊचा काय गांधीनगर का चालत जाऊन माका वैता घेतात. चला जाऊन येते. मी फक्त शोधतच होती तुम्ही मला कुठे भेटताय आणि मी तुम्हाला कधी बघते असं. थँक्यू. आपण जसं हिरोईनचे फॅन असतो. अरे बापरे काय नाही आम्ही नॉर्मल आहोतो. काय नाही तसं काय मोठं नाही. तुमच्या पूर्ण फॅमिलीचे तुमच्या 2 मुली बहिणी खूप सुंदर असतात व्हिडिओ तुमचे आणि लिटरली मला खूप छान वाटतंय. शब्दात नाही सांगते. तुम्ही कुठे बघताय? युट्यूबला बघता आमचे व्हिडिओ का इंस्टाग्रामला? युट्यूबला बघते मी. युट्यूबला बघता. इंस्टाग्रामला पण आहे आम्ही आणि युट्यूबला पण आहे. असेच बघत राहा आमचे. आम्हाला सपोर्ट करा. हो नक्कीच. हा नाव काय तुमचं? माझं शरयू झेंडे. हा कराडचे. मी कराडचे. मालवणी कळते आमची तुम्हाला? कळते. खूप छान वाटतं ऐकायला. नशीब. एवढं हसायला येते ना. मी ह्याला किती वेळा बोलते. दर रविवारी आमचा मच्छीचा प्रोग्राम असतो. आठवण काढत राहतो. आज पण गेलो होतो आम्ही. आज भोपरला गेलो होतो. चालेल. थँक्यू सो मच. छान वाटतं यार तुम्हाला. आता भाविका क्लासपासून आणलंय मी आणि सबस्क्रायबर भेटले. आता तुम्ही बघला असं लय मस्त वाटतं. असं कोण आमका ओळखतात वाटेत आणि एवढं प्रेम दाखवतात. लय मस्त वाटतं. तर आता आम्ही घरात जातो. चला. अरे आज 12 वाजताच रेडी मासे. वाश येऊ लागलो. आज लवकर इलाय म्हणून. नाही तर 2 वाजताच रोज मासे असले काय. बरा वाटला जरा. आज 12 वाजता आज खाणार आम्ही. किती आहेत? माका 2 आहेत ना फ्रायचे? मला 3. अरे लय मोठे आहेत ते. जाड पण आहेत. मला 2. हा मी ना राधले आहेत मासे. खावा किती ते. आणि हो फ्रेश पण आहेत मासे. आणि हय सार कडता झाला काय? बाप रे झाला पण रेडी हय सार एकदम. आता भाजून होतं मग आम्ही जेवू जातो. हे तू जा कपडे काढ जा. पप्पा आज पण तुला पोटावालेच भेटते. नाही पोटावैली. हा ही बाई पोटावैली आणि ती पण पोटावैली. हा पोटावैली. हा माझ्या वाट्या घास. अरे डोरेमोन आहे ना तुला लागतच नाही. डोरेमोन नाही लागत. बाहेर झाला वाटतं तो काहीतरी. तुम्ही बसा. आहे बस जागेवर बस आपापल्या. हे तू हात धुतलं काय? शाबाश. तर आज 12:30 वाजताच आम्ही जेव बसलो. हात बीत धुवून भावीजी आपण आणि मी पण. आणि हय दीपालीन सार आणून ठेवल्या ना. हा मस्तच सार. आणि कुकरचे 2 डबे आणल्या ना. कारण 2 डबे तर लागणारच. हा मासे असले का हेंका पण भूक लागतं आणि माका पण भूक लागतं. हे घेऊन ये काय ते. आता फ्रायचे मासे येऊचे रावल्यात. मग आम्ही जेवू लागो. मग सारातले हवे तुका? मला फ्रायचे. तुका खायचे हवे? फ्रायचे हवे. थांब आणता. जरा धीर धरा. लवकर घेऊन ये. डॅन ढॅन डॅन. आता सुरमई फ्राय आमचे इलेलिया. सुरमई फ्राय. अरे ते बाबा जिया गाज लय भूक लागली. कसले हवे तुका आमटीतले? दोन्ही हवे ते का? पोटावयला भेटलो ना तुमका? भेटलो. मग सारातलो एक पोटावयलो भेटलो. हो बघा. ह्यो सारातलो पोटावयलो एक भेटलो आणि एक फ्रायचो पोटावयलो भेटलो आणि बाकी 2 मागा प्लेन भेटले आज बाबा. नाही तर सर्व मोठे हा मोठे आहेत आज. भावी खाते काढून देते मी आणि नंतर मी खाते. हे खा. हे काढू घेत नाही. मासे हवे फक्त. जिया खाते आपला. जिया ऐकत नाही. जिया सुरुवात केल्या ना. चांगलं जिया आवडले? काय खाणं एवढे बिझी झाला सांगा तरी कसा झाला आता? 1 नंबर. बोलू पण माका ह्या नाही. सार ने ना. सार तर लय भारीच झाला. आणि हे सुरमई फ्रायची ना. पप्पांका स्पेशली आता पोटावयलेच. पोटावयला मी हे झालंय किंग झालंय. हे बघ एक ह्याच्यातलो हा पोटावयलो.
एक फ्रायचो पोटावयलो, एक आमटेतलो पोटावयलो. फ्रेश एकदम. मित्रांनो सुरमई वगैरे खाऊन झाली आमची आणि आता आम्ही जातो. भावीचो चष्म्याचा नंबर जरा चेंज झाला त्यामुळे हा तर भावीच्या चष्म्याचा नंबर चेंज झाला तर तो बदलूचो हा नवीन घेऊचो आणि माका पण जरा माशाचे डोळे दिसत नाहीत. ताजो हा मासो काय नाही तो दिसत नाही त्यामुळे मी पण आता चष्मा बनवून घेतोय म्हणजे माका मासे दिसतील ताजो व्हायचो आणि शेळो व्हायचो होतो. तर त्याच्यासाठी आम्ही आता जातो चष्मा बनव. तर कंटिन्यू लॉग आमचं बघत राहा. लेट्स गो. हे टायटन हा इकडे होता हे lenskart.com. तर आता आम्ही इलो तर लेन्सकार्ट मध्ये जातो आम्ही बघूया ते भेटतात काय आमचे. लहानग्यांचे आहेत का मोठ्यांचे आहेत बघूया. भावी ऐकत नाही भावी. बघूया दाखव एकदा दाखव आकडू नको जास्त असा बघू ह्या साईड का लय आकाडता या दुकान नको ना. पक्का पक्का दुसरा बघतो आपल्या कमी नाही. पप्पा आपण तुम्ही सॅमसंग घेऊया. मॅचिंग करायला हे चांगलं वाटलं भावीला. अक्षर लोकांची अरे बापरे. मी आता बापूस वाटते हो आता बापूस वाटते. कलरफुल घ्या ना तो येलो बिलो येलो येलो मॅचिंग होईल तुमचा. पिवळो येलो येलो खालती यार पप्पा खालती येलो पप्पा थोडा मॅच होईल. येलो घालती बघा पप्पा पप्पा जेंटलमॅन वाटतं. सेम आहे भावी सारखं सेम. घाल ना मग सेम वाटतो सेम वाटतं. भारी वाटतं. मग आला तू घालून बघ ना म्हणजे खायचं भारी वाटतं तर बघतो. लहान मुलांचं नाही मोठ्यांचे आहेत ते. आता तू खरी वाटतं हाऊस वाटतं आता तू. नीट बघ काय तर माझं 7,000 रुपये. मी आता काय करत नाही भावीच करतो. भावी का एकावर एक फ्री मिळालं. भावीची माझ्याच झाली एक ब्लॅक आणि एक व्हाईट आणि जुनो पण एक आणा. तीन जुनो पण एक म्हणजे भावीचे 3 झाले आणि माका एक पण नाही. माका आवडले होते. तर भावीचे आमच्या एकावर एक फ्री घेऊन झाले 2 झाले भाविका आणि माझे 7,000 सांगू लागले त्यामुळे आता तुर्तास ते आम्ही रद्द करतो नंतर बघू. आणि कारण ते कसे एकावर एक फ्री देत होते म्हणजे अजून कोणतरी माझ्या जोडीक असतात तर मला 30 फ्रेम 3,500 पडणार आहे त्यामुळे मी थोडा वेट करतोय. आणि आता भावी जे काहीतरी स्कूलचे पावसाळा संपलो आता त्यांना शूज हवे चप्पल नको मग आता शूज बघू जातो. चला ऍक्शन का स्कूल टाइम ऍक्शनचे आहेत का बाटाचे नाही कमी आहे मोठे हवे ना. ठीक आहे एक साईज बडा दे का. बूट घेतास का मॅच बघतास. दोन्ही करतो 47 वर 3 गेले आणि बघतो मॅच जो गेलास की काय बूट गेलास. तर फायनली आता आम्ही भावी द्यासाठी शूज घेतलो स्कूलचे आम्ही. हे बघ चष्मा पण झालो आणि शूजचे पण झाला. आता आम्ही घरात जातो. चला आम्ही आता घरात गेलो आणि आमच्या हे व्हिडिओचं एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.